च्या उकळीपेन गावातल्या गरीब शेतमजुरांपुढे दुष्काळात 13वा महिना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. घरात फक्त 2-3 खोल्या आणि 2 लाईट आणि पंखा एवढी जुजवी उपकरणं असताना हजारो रुपयांचं वीज बिल आलंच कसं असा प्रश्न या सामान्य नागरिकांना पडलाय. त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आमचे वाशिमचे प्रतिनिधी मनोज जयस्वाल यांनी. कोरोनाच्या काळामध्ये ग्राहकांना दिलासा देण्यासाठी 2 महिने वीज बिल माफ देणार, 1 महिना वीज बिल माफ देणार अशा घोषणा करण्यात आल्या. मात्र ते तर झालं नाही सरकारकडून. मात्र त्यानंतर जे ग्राहकांना सरकारने एक धसका दिलेला आहे तो वीज बिल वाढीचा. मी आहे वाशिमच्या उकळीपेन गावामध्ये. करोनाच्या आधी महिन्यात सगळं बिल भरलेलं आहे, मग काही थकीत नाही. पण आता हे 5,400 रुपये बिल आलंय, कसं भरायचं? 2 खोल्या आहेत, 2 लाईट, बरं, टीव्ही पण नाही माझ्या घरी. 200-250 रुपये बिल आहे आम्हाला पहिल्यानं. हो, तरी भर जाऊ थकीत नाही. काय शेती वगैरे काहीच नाही. घरी काय एसी आहे, फ्रीज आहे? काहीच काहीच नाही. नाही. बरं, एसी नाही, काय नाही, चेकी नाही, काय नाही बाबा. आता रोज मजुरी कसं काय भरायचं आहे आम्ही एवढं बिल? पहिले किती येत होतं? 200, 150, 100. आता आलं हे 2050. बरं, किती महिन्याचं आहे? या महिन्याचं. एकाच महिन्याचं? हो, आणि मागं दिलं होतं. काय काय तुमच्या तिथे वापरायला? आमच्या घरी काही एकच घर आहे मातीचं, हं. आणि ते 2 लाईट. सारे आपण आहेत आमच्या घरा मागून, साऱ्या लोकांचे आमच्यावर यायला लागलं सर्व. आम्ही काय करावं मग? आपण पकडाव ना. मग आम्ही गरीब माणसानं काय करावं? रोज मजुरीवाल्याला कोणी दिवशी मजुरी लागते, कोणी दिवशी लागत नाही. मग 600 रुपये महिना येते पगारीचा. किती तुम्हाला लाईन बिल येत होतं पहिले? पहिले 200-250 बरं, लॉकडाऊन मध्ये किती आलं तुम्हाला? ते आलं लॉकडाऊन उघडल्यावर 1400 रुपये भरलं. त्याच्या उपर आलं 630 आलं. बरं, दोन्ही भरले? हो, दोन्ही भरले. बरं, आताचं बिल किती आलं मग तुम्हाला नंतर? आम्हाला 21,500 आलं. 21,500? हो. बरं, मग काय ते कसं भरणार तुम्ही? आता कसं भराव? पोटच भरत नाही, कसं भराव? म्हातारे माणसं, पोरं 2 आपण घेतो साहेब. बरं. हो. आता किती महिन्याचं बिल? 2 महिन्याचं का 3 महिन्याचं? हे 2 महिन्याचं. 2 महिन्याचं 21,000 रुपये? हो, म्हणजे 21,930 आहे. मला करोनाच्या या अगोदरच्या काळामध्ये 200-150 याप्रमाणे बिल यायचं, परंतु त्यानंतर आता जवळपास 8 महिने झाले, तर आता मला जवळपास 6,990 रुपये बिल आलेलं आहे. माझ्या घरी काही शेती नाही, 2 खोल्याचं घर आहे, घरामध्ये 2 लाईट आहेत, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही कोणतंच उपकरण नाही. मी शेतमजुरी करणारा माणूस आहो, घरी शेती नाही आणि भरायला काही चान्सेस नाही, कारण की आम्ही बाहेरगावी जाऊन काम करणारे माणसं. पण आता बाहेर लॉकडाऊनच्या काळात बाहेरही कुठे जाता येत नाही आणि गावामध्ये काम नाही. काय सरकारला म्हणा? सरकारला आम्ही एवढीच विनंती करणार की बुवा आमचं या काळातलं हे वीज बिल माफ झालं पाहिजे. सांगा ऊर्जा मंत्री साहेब, बिल नेमकं भरायचं कसं? वीज बिल माफ तर मिळालं नाही, मात्र 1.25 हे बिल दिलेलं आहे. नेमकं भरायचं कसं, जगायचं कसं असा प्रश्न या गावकऱ्याकडून निर्माण होत आहे. मनोज जयस्वाल, ABP माझा, वाशिम. स्पेशल रिपोर्ट.